कौला क्या कहते पैसा मांगते पैसा कनाला पोरा गलाला पोरा कनाला सुनी चागाला पानतला फिर मोक्तने संवर आरे आरे गुनगुनारे लाला बाय बाय हाँ आएगा बोली थे ये सो वेलकम टू माय यूट्यूब चैनल सैमी गालन यूट्यूब चैनल वरती तुमचं स्वागत आहे। तर चला गाइस आज चाललंय शूटला आणि एकविराईच्या गाण्याचा सॉन्ग शूट आहे आणि मयूर नाईक या यूट्यूब चैनल वरती येणार आहे। तुम्ही नक्की बघा आणि सॉन्ग खूप भारी आहे आणि माझ्या सोबत आहे अक्षता पाटील आहे सिंगर आहे मयूर नाईक आणि तसंच रूपांश सुद्धा आहे आणि रूपांशला त्याच्यामध्ये जो रोल आहे रूपांशला बाया आलेले आहेत आणि लवकरच आज 6:30 आम्ही उठलोय आणि निघालेलो आहे आता शूटला। थंडी लागते रूपांशला मी एसी बंद करतो। तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा आणि खूप सारा सपोर्ट करा आम्हाला तुम्ही ना रूपांश। हां विचारायला थंडी लागते। चला गाइस फाइनली आता आम्ही पोहोचलोय शिवाच्या घरी आणि मयूर नाईक सुद्धा आलेला आहे इथे। पहिला तर सर्व डान्स टीम आहे आणि इकडे आपले मयूर नाईक आहेत महाराष्ट्राचे लाडके सिंगर आणि लय पहिले मयूर नाईक बोललेला की सॅमी आपण एक तरी गाणं करू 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 आणि तो योग आज आलेला आहे आणि 100% लय मला तर वाटतं 3 वर्ष आले असतील 3 वर्ष जेव्हा तुम्ही नवीन चॅनल चालू केलता सॅमीला मी बोललेलो तेव्हाच भाई एकदा तरी करू आपण सोबत काम आणि आज योगायोगाने मला 2-3 वर्षापासून इच्छा होती असा जो बायांचा गाणं आहे तो करायची आणि तो आता आपण करतोय आणि मला असं वाटतं की त्या गाण्याला सॅमी परफेक्ट आहे म्हणून मी सॅमीला इन्व्हाइट केलेल्या गाण्यासाठी। आणि नक्की बघा खूप सारा प्रेम द्या गाणं तुम्हाला नक्की आवडेल या पालखीला 2024 तुम्हाला नाचायला भाग पडेल असं गाणं आहे तर नक्की बघा खूप सारा प्रेम द्या। जय आणि खरंच गाणं खूपच भारी आहे आणि मजा येईल तुम्हाला नाचायला आणि तुम्ही जर पालखी निघली एकविराईची तर तुम्ही 100% नाचणारच आहेत। जर एकविरीला जर समज जेव्हा आपली आईची पालखी असते तेव्हा डीजे वगैरे असेल तेव्हा 100% हा गाणं वाजेल आणि आपली जे आग्रिकोली समाजाची पोरं आणि अनेक समाजाची पोरं असतील या गाण्यावरती जबरदस्त डान्स करतील कारण की तसाच गाणं आहे तो डान्स करण्यासारखा धमाकेदार धमाका। कसं आहे गाणं ऐकलंस ना कसं आहे मस्त पबजी केलं होतं कोणला गोरी लावलेली तुम्ही करा जाण तो बघतो काय भारी रे दोस्ती करते तू लगेच असंच बोऱ्या बघायचं वा वा। चला गाईज आज शिवासोबत आपला एक गाणं आहे आणि असंच दोस्तीदारीमध्ये गाणी जर आम्ही करत राहिलं तर खूप बरं वाटतंय कारण की अशी पोरं पाहिजेत का एकमेकाला सपोर्ट करणारी पोरं पाहिजेत। आज शिवा आणि मी गाणं करणार आहे मयूर नाईकच्या सोबत आणि खरंच मजा येईल। मी बोलायच्या अगोदर तो बोलून मोकला झाले बघ अरे मला काय माहिती नव्हतं टँगे टँगे किस्सा ऍक्च्युली तुम्हाला सांगतो बघा किस्सा सांगतो तो किस्स्यावरून तुम्ही बघा। आता किस्सा असा झालेला होता की शिवाच्या गावामध्ये आमचा सॉन्ग शूट आहे बरोबर। तर मयूर नाईक बोलला हा शिवाचा नंबर घे आणि त्याच्याकडून लोकेशन घे। तर बोला ठीक आहे आणि पहिला बोलतो त्याला फोन कर। तर मी त्याला कॉल केला मी याला मी डीपी काढून ठेवले आणि याला फोन केला
याला वाटला पोरियो कुठेतरी पोरांच्या जवळ होता. नाही थांबाव ते डीपी नाही पोरीचा फोन आहे व्हिडिओ कॉल. जसा याने उचलला असं बघत राहतो आणि मी पण होतो पिक्चर बघायला गेलो आणि कालो होता असं बघत राहिले. शिवाय तुझा रिएक्शन काय होता दादा? सिरियसली मला वाटलं कोणाला मी पोराला बोललो कोणाला थांबा पोरीचा पोरी मना फोन पोरीचा आणि या पोरी होत त्याने होता पिक्चर बनला कवा लगीन झाला त्याचा नाही बघो तुला बघ पोरीचा डीपी कोणी दिली डिझाईन तुला? हा डिझायनर कसा वाटला? बरोबर ए परफेक्ट ना? मॅरून कलरचा होत ना दोन डाकर का? अरे भाऊ अरे या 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 अरे बाबा सगळं सगळं आज कोरिओग्राफरच झाले अंद्र हा कर सगळं कोरिओग्राफर झाल्यान. अरे बाबा ही पण कॅमेरावाली आहे कर भाऊजा सगळं कोरिओग्राफर झाल्यान. आज आज मी डायरेक्टर आहे. डायरेक्टर आहे तू? मी डायरेक्टर आहे तुमचा. पट्टा घेतो हो आटपला जेवायला बिवायला बनवायला लागला. चला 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 हो साडेचार किलो जा पाय मला दे ना पाय. चला आता रेडी झालो आणि आता चाललो शूट वरती. रुपान शूट मस्त रेडी झाला आहे. सेम टू सेम बाया आल्यासारखा. काय खाऊन आला तू खरा बोल? मी काय नाही खाल्लं बाबा. तोंडाला काय लागलं तुझ्या? तोंडाला किती खोटा बोलतेस? तोंडाला बघ काय लागले. बिस्किट. मा खोटा रेड्या. तर चला गाईच जातात आम्ही दोघे पण शूटला. सही आहे कलिंगर बाबा संध्याली नाही रावाचा कलिंगर नाही म्हणतो. ए आतला कोणाऊ करे
अंड्याला हात नसतो लावायचा. मला वाटलं तू याचा शामरुखचा अंडा आहे त्याचा बेसच असतो हिरवा माहित आहे मोठा असतो टमाटी नसतं ते टोमॅटो असतं याही बी लावलं टमाटीची झाड राहता ताई बचत करता शेता लावून म्हणजे टेन्शन नाही ना आजच फ्री आहे तुम्हाला 10 रुपये वाजता नंतर दारू बना आजच फ्री आहे सगळं करायला नाही आम्ही करता आम्ही ते आजी ठीक ठीक आय आय वांगी हाय वांगी हाय वांगी हो वांगी बघा वांगी वांगीचा भरता आमच्या इथं पण वांगी हन तुमची तर पण हाय श्यामी ऐक गेले माहितीये का रोज ज्या गोष्टी लागतात ना त्याची शेता लावून ठेवल्या म्हणजे टेन्शनच नाही तुला कोणी ऐकलं नावरे की कसा होता मेल्या बारीत दिसला नाही इव मी ए इकडे बा इकडे भक्ती आहे बा इव भक्ती आहे इकडं मी इतनी तिखी नाही हूं काही अजून काही आहे का ही मुले आहेत का मुले उपटू का कोवली हा हे डालिंबचं झाड आहे तुझ्या मागे लाल लाल दिसत पण असं गेलं ओय तिथं हात नको लावू तिथं हात नको लावू बघायला आणलं तिथं हात नको लावू अजून झाले नाही बोलतो मोठे नाही झाले वाईन शॉप मध्ये जायचं का वाईन शॉप मध्ये कुठे आहे बाबू भाऊजा संध्याकाळचं काम आहे चला वाईन शॉप मध्ये अरे बाबा यो वाईन शॉप चांगले वाटले दिसले चांगले वाटले कुठे आहे बाबा कॅन जाऊ दे भारीवाला शूटला आल्या पण अख्ख आम्ही बागेन फिरलो त्यांचे आणि आता आमची बसाची सोय चालू आहे इकडे ओरिजिनल भाई काय पाहिजे बोला सगळा भरलेला एक बी असा नाही का नकली म्हणून शिवा शिवा बघ कसा ब्रँड बघ सगळा भाई कडक मला कंचन दारूची माहित नाही टूबॉक बटवायझर बीजर ओडका हा थौरस थौरस त्याचे पलीकडे काहीच नाही माहिती दिदी बार बार का नाही हाय गाईज सो इंडिकेट जस्ट लुकिंग लाईक अ वाव आजपासून ख ख मी ब्लॉग बनवतो ख ख बनो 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 आता बनो आम्ही यायला तुला जोर बनो आता बनो बोला गाईज गाईज बघ आता हे सॅमी इकडे बघ ब्रँड बघ बाबा लोटली हे सगळं भरलेलं ठेवले खाली खालती चांगले ठेवले ना समजा भारीवाले समजा भारी समजा भारी सगळं भरलेलं सगळे एक बी रिकामा नाही रिकामा खालच्या अकाउंटला वाईन भाऊजी काय पाहिजे भाऊजीला काय पाहिजे काय सोय पाहिजे भाऊजी सांगा भरलेले आई काय पाहिजे काही नाही बाबा याच्याशी काही संबंध नाही आपल्या गोष्टींशी आपण फक्त पाणी भरून देतो बस जे ब अजून सदस्य तू ग्रामपंचायतची अजून सदस्य आता रिटायर होशील परत फॉर्म भर डायरेक्ट सरपंच बन आता हा हे अक्षदा डायरेक्ट बर सरपंच बन हा बस झाली ना हे पण ते अक्षदा फू ए बघ ना किती माजले बघ ना हे अक्षदा आवारलं कुठं माजता वाजवा ए कावला क्या कहत पैसा मागत पैसा कनाला पोरा घालाला पोरा कनाला सुनी चहा घाला पाण्यातलं मास दुलजली टोंडन रे ए कुठं दुलजली टोंडन थोड्या वेळाने आता श्री गणेश ओपन करू आपण आणि कॅमेरामॅन आमचे केडी ओम गणपती बाप्पा मोरिया
बघा आता इथे बाय आल्या या बाय आल्या इथे रुपयाला हा मेरे बायन का नाम मेरे देवी का नाम मेरे बायन का नाम मेरे देवी का नाम अरे कुछ चीज रख लो नाम निगाले ला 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 नगाड़े के निगाले ना सर सफर का फिर मोक्तने संगारे आरे गुनगुनारे ला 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 पाइपर पाइपर ए पाय पर पण घेतला नाही पर पर शाबास मानपान एलकोट एलकोट सदानंदाचा नमस्कार मित्रांनो, तर पहिल्यांदा एक आमच्या सोबत कोणीतरी व्यक्ती आहे, खूप सध्या रील रील त्यांच्या व्हायरल होतात। कुठले जानवी तुम्ही कुठले आहात? आम्ही पनवेलचे आहात। तुम्ही कुठले? डोंबिवलीचे? ही जानवी आहे आणि मागे आमचं आम्हाला एक लव सॉन्ग करायचं होतं पण सॅड सॉन्ग होता, ती स्टोरी आम्हाला पटली नाही म्हणून मिनिट बाय स्टोरी बार बार होती ना स्टोरी कुठं होती बघा जा एक आंधेरी ना एक भाईका लाला एक माटून गेला हमारी जरूरत का नहीं। हाँ आएगा बोली ते पोलीस भरती मध्ये येईल के याचा पोलिसांनी जाम नाता माहित आहे ना। तर चला थोडक्यात थोडक आमचा शूट झाला आणि थोडासा आराम करतो आणि सर्वजण गेल्यात आता जेवायला। त्या अगोदर आपण थोडीशी भेट घेऊ आपल्या बाबाची, कारण की मगाशी आल्याला पहिला बाबा रुपांशला विचारत होता की तो बरबऱ्या कुठे आहे। तर बाबा तुला कसे वाटत रुपांचे ब्लॉग? एकदम ठीक वाटत, एकदम मजेत का? मजा येते का बघायला? मजा येते। मग पहिला आल्या आल्या डायरेक्ट तुम्ही त्याला विचारला का? दिसलीला का तुम्हाला? टीव्हीला बघतो ना। हा बघून विचारलं। हा का? मग तुम्ही रोज बघता का? जेव्हा लावतो तेव्हा बघतो। म्हणजे गाडी नोटिफिकेशन येते का? आजचा बघितला का? मा आजचा पण बघा। हा तो गाणं आहे, तो गाणं आहे। हा मग यावर ट्रॉफ्या कोणी जिंकून आणल्या? तो कुठे गेले? वकील म्हणजे दोन्ही कामा करत, क्रिकेट बी ना ट्रॉफ्या बी आणत। भारी भारी। मग काय बोलता तुम्ही? मजेत ना? ए चला तिकडेशी बिर्याणीचं टॉप संपल। अरे इकडे तिकडे बघू नका, बिर्याणीचं टॉप संपल चला। अरे ए तुमचे रील बनवायचं थकलं, तिकडे बिर्याणीचे टॉप संपली तिकडे। चला गाईस परत आता गोंधळ घालायचा आहे आणि शिवा सुद्धा आलेला आहे हवा घालायला। गमछा भी खुल गया। ए जानवी बस चल लवकर। दिसला? दिसला काही ना, हवा घालीत होता तू। आणि इथेशीन अक्षिता पाटील म्हणजे माझी बहीण आहे बाई, आणि माझे गाण्या पार्टनर म्हणजे बायकोचाच रोल प्रत्येक गाणी। असू दे बाई, असू दे, चांगला आहे। अजून एक आमचा एकविरायचा गाणं येणार आहे, तर तुम्ही बघतच राहा। आम्ही पूर्ण ओपन गाडी म्हणजे ट्रॅव्हल करणार आहे। बातली बसली बोल आमचं गोंधळ घालायला इथं, बायांचं गाणी बोलायला, ढोलकी तबला सगळा। यो यो संत्री डालिंब एप्पल
यंत्री अशा प्रकार शूट संपला आणि ड्रेसिंग पण चेंज केली आणि आता आम्ही निघतोय घरी जायला, कारण की भरपूर वेळ झाला, 5 वाजता उठलो होतो आणि रूपांशला पण उद्या शाळेत जायचं आहे. काय रूपांश, शाळेत जायचं आहे ना? उद्या शूट आहे का? उद्या पण ऍक्च्युली त्याचं पेपर झालं तरी त्याला 4 का 5 दिवस शाळेत बोलवले, बोल काय बोलणार आता. तर चला, सर्व गाड्या गेल्या, भरपूर गाड्या होत्या. आपली लाल परी एकटीच तिथे बाकी आहे आणि आता घेऊन निघतो तिला, लाल परीला. तर चला गाईच, मगाशीच बोललो आता मी गाडीमध्ये बसलो, गाडीमधून बसून आता आम्ही घरी जायला निघालेलो. तर मयूर नाईक आला, आता बोलतो का थांबतो का, जेवण वगैरे करून जा. दिवसभर आमच्यासाठी बाईने एवढी मेहनत घेतली, एक शब्दावरती आला, 2-4 वर्षापूर्वी इच्छा होती, आज आला आमच्या शूटला एवढ्या लांबून एका शब्दावर. पेमेंटचा तर काय विषयच नाही, तर थँक्यू सो मच भाई. त्याला तेच रिक्वेस्ट करतोय मी, का थांब जरा, आता मजा करू, पार्टी करू मस्त. कोंबडा तसा शूट मध्ये बघितला असेल, कोंबडा आम्ही आणलाय, तर भाई काय थांबत नाही, बोलतो लेट होईल. थांब ना. आपलं गाणं कधी टाकतं? गाणं आता केडी भाई, कसं काय आपला शेड्यूल आहे, तर जसं लवकरात लवकर एडिट करेल तसं मी अपडेट देतोच. नक्कीच नक्कीच, तुम्ही लवकरच कमिंग सून वगैरे आउट नावचे थंबनेल वगैरे टाक, लगेच कॉलॅप कर सगळी क्रम. तुला गाणं कसं वाटलं सनी? एक नंबर, मजा आली नाचायला. मजा कसं वाटलं गाणं? मजा येते ना नाचायला, वन साइड गाणे. सॉन्ग सिरियसली भारी, आम्ही ऐकलंच नव्हतं, आम्ही सॉन्ग विन काय ऐकलं विकलं नाही, आम्ही डायरेक्ट भाईचे वरचे आलेलो. एक नंबर सॉन्ग आहे, शपथ. रूपांशला विचार, रूपांशला काय वाटलं? रूपांश गाणं कसं वाटलं तुला? पण काय म्हणजे, कसं काय गाणं, काय वाटतं तुला? मस्त, नवीन आहे, युनिक आहे. हल्दीना चालेल का? हल्दीना भरपूर. तुला त्यातला काय आवडला? सगळं आवडलं ना, म्हणजे सगळं भारी आहे ना. हाय माऊलीचा, एक विराम आते की. चलो फिर बाय बाय, आणि पोहोचल्यावरती मला फोन मेसेज. नक्की नक्की. आणि वन्स अगेन थँक्यू सो मच. बस का भाई, चलो बाय बाय सावकाश जमा. तर चला गाईच, निघतो आता घरी जायला. भरपूर वर्षानंतर जेव्हा मयूर नाईकनी नवीन नवीन चॅनल ओपन केलता, तेव्हा तर एवढे जण युट्यूबला कोणीच नव्हते आणि कोण ब्लॉग पण नव्हते बनवत, मी सुद्धा नव्हतो बनवत ब्लॉग, आणि ब्लॉग म्हणजे कोणाला माहीत पण नसतील. तर तेव्हा मयूर नाईक मला बोललेला नवीन नवीन चॅनल चालू केलता, कसं आम्ही आपण एकदा तरी एक सॉन्ग करू एकत्र. तर बोलतो मी प्रत्येक सॉन्ग बनवत होतो पण ते तुला शूट नव्हते होत, हा सॉन्ग कसा शूट होतो होता मला. तर मला त्याने त्याच्या युट्यूब चॅनलवरती मला चान्स दिली, थँक्यू सो मच. आणि जेवढे पण आपल्या आगरी कोळी समाजाचे अनेक सिंगर आहेत, लेडीज सिंगर पण झालं, प्रत्येक आणि प्रत्येकाच्या युट्यूब चॅनलवरती मला चान्स दिली. तर मी जेवढ्या आगरी कोळी समाजाचे जेवढे सिंगर आहेत तेवढ्यांना मी बोलतो थँक्यू सो मच, आज तुम्ही मला चान्स दिले. आता मी पण स्वतःचं प्रोडक्शन चालू केलं आहे आणि मी पण तुम्हाला माझ्या प्रत्येकाला सिंगरला मी चान्स देणार माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सिंगिंग करायची.